दिसता तसं तो मस्ती करतो ना तो म्हणा ना कसे खंय गावले हे तुमका? डोंगरातून कुत्रे असले डायरेक्ट पाटल्यान धावले आणि ते डायरेक्ट आमच्या घराच्या खण्यात गेले खळ्याकडे येले. कितले आठ एक कुत्रे असले असले. त्याच्या उपरांत आम्ही त्याका कुत्र्यांक सोडले आणि त्याका बरोबर ते ध्यान जाग्यार रावले. ते जाग्यार राहून ते पुढे सरले आणि हांगा बसले. ते पळयले आणि फॉरेस्टाक फोन केलो आणि तेन्ना फॉरेस्टार सांगले आता येता म्हणून. तुमचे वडचे वड हरमल हांगा अशे बेकरी पळयला तुम्ही केन्ना? अशें हय तशी डोंगरार आमच्या बेकरी आहात ती पळयल्या आमी. अशी वयर गेल्यार दिसतात तशी.